राजन तेल यांनी त्यावेळी शिवसेना सोडली ही चूक झाली याचा पुनरुच्चार केलाय। यावेळी चुकांवर चुका घडत गेल्या, वेळही तशीच होती। आता मात्र ही संघटना धगधगती ठेवण्यासाठी एक होऊया असं आवाहन राजन तेल यांनी केलंय। तर सुरुवातीचे भाई गोवेकर, अण्णा केसरकर या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी शिवसेनेत काम केलं आणि ते काम करत असताना आता फार कष्ट कमी आहे। त्यावेळी शिवसेना ते शाखा काढायला गेल्यानंतर संध्याकाळी पोलीस घरी यायचे, ही परिस्थिती त्या काळात होती। पण एवढं वातावरण सगळं शेवटी एकही इथलं जिल्ह्यातलं पोलीस स्टेशन नसेल की तिथं आम्ही सगळेजण पावसाळ्यात घेऊन आलो नाही, असं जिल्ह्यातलं एकही पोलीस स्टेशन। त्या पोलिसांची आणि आमची दोस्ती खूप चांगली, आता थोडी मध्यंतरी भाजपमध्ये गेल्यानंतर दोस्ती कमी झाली। हे सगळे जे प्रश्न होते, सगळे प्रश्न सर्वसामान्य आपल्या कार्यकर्त्यांचे होते, जनतेचे होते आणि त्या जोरावर इथली जी शिवसेना वाढली ती सगळ्याच कार्यकर्त्यांनी अतिशय मेहनत या ठिकाणी। मी पुन्हा 2005 ला जी आम्ही चूक केली, मी पुन्हा ते म्हणतो एवढ्यासाठी 2005 ला आमची चूक झाली की शिवसेने एवढं प्रेम देऊन, शिवसेनेने एवढा विश्वास दाखवून आम्ही नको तो विचार त्या ठिकाणी करायला नको होता। पण त्या चुकीनंतर जे काही शासन मिळायचं ते आम्हाला सगळ्यांना मिळालंय। माझ्या या सगळ्या माध्यमातून सगळ्या शिवसैनिकांना विनंती आहे जिल्ह्यातल्या की कोणाचे हे झाले असते तर सगळ्यांनी आता बाजूला ठेवून 25 दिवस सगळ्यांनी एकत्र यायचं आहे आणि आपल्याला उद्धवजींना पुन्हा एकदा वेगळ्या पद्धतीने सिंधुदुर्गातली शिवसेना होती ती आपल्याला दाखवण्याची आता आपल्याकडे वेळ आहे। आणि म्हणून मला एका गोष्टीचा आनंद निश्चितपणे आहे, ज्यावेळी मातोश्रीवर मी गेलो ते उद्धवजींनी खूप जुन्या आठवणी उजाळल्या आणि सगळ्यात एक अजून एक भरून एवढ्यासाठी आला की आदित्यजी होते, रश्मीवाहिनी पण विचारपूस करायला आले। त्यावेळेच्या काळातल्या जीजीच्या माझ्या अनेक गोष्टी त्यांनी मला सांगितल्या त्यावेळी आणि मग त्यांनी विचारलं आता पुढे काय, तर साहेब तुम्ही जी जबाबदारी द्या की मी काय उमेदवाराच्या त्या ठिकाणी आलो नाही, मी का आलो हे मी त्यांना थोडक्यात त्या ठिकाणी सांगितलं। माझं भारतीय जनता पक्षामध्ये सगळ्याच नेत्यांचं प्रेम होतं, त्यांनी कुठे माझं वाईट केलं नाही। पण कणकवलीच्या स्थानिक आमदारांनी ज्या ज्या गोष्टी केल्या तुम्ही वेगवेगळ्या बोललो, पुन्हा या ठिकाणी बोलणार नाही। आता कोण बोललं तर आपल्याला बोलायला आहे 25 दिवस, फक्त एवढं आहे की जो त्रास होता त्या त्रासाला कंटाळलं, प्रत्येक ठिकाणी धावधाव करणे, प्रत्येक ठिकाणी येऊन त्या ठिकाणी वेगळे दुबाजी करणे, ह्या काही गोष्टी होत्या तर सगळ्याला कंटाळलं। इथे कसं वाटलं आपल्या कुटुंबाला इथे आला असं वाटलं आणि म्हणून मनापासून का आम्ही करत सगळी जी मंडळी होतो आमचा जरी आमच्याकडे गैरसमज होते तर मला मुद्दाम अभिमान आहे सांगावं लागेल की माझ्या कुठला प्रसंग आला तर जिजे असायचा, भाई गोवेकर असायचा, संजय पडके असायचा, काका गोवेकर असायचा, बबन सावकर असायचा, जिल्ह्यातली सगळी कानाकोपऱ्यातली मंडळी त्या ठिकाणी यायची आणि पोलीस पण एवढे घाबरायचं कारण की शिवसैनिक कमी जरी असते त्या काळात तरी थोडीशी भीती पण सगळ्यांवर त्या ठिकाणी। पुन्हा सांगतो की आज कठीण काय नाही, मी कालच बघितलं 2 दिवस आढावा घेतला, आता वैभवला पण सांगत होतो की आपल्याला थोडं संघटनात्मक सगळ्यांनी पुन्हा एकदा नव्याने जोमाने काम करायला पाहिजे। काही एखाद्या अडचणी आहेत त्या अडचणी आपण बाजूला ठेवायला पाहिजे। पुढे आपले जे आपले तिथले बूथ आहेत त्या बूथला तुम्हाला इथलं माहिती नाही तर सावंतवाडीमध्ये 2-3 युवाचे, 2-3 बेसिक मधले, 2-3 महिला असे घेऊन जे ग्रुप केलेले आहेत तर माझी आपल्या सगळ्याला विनंती आहे, शेवटी बूथ ही फार मोठी ताकद आहे आणि ह्या बूथच्या ताकदीवर आपल्याला निवडणुका सगळ्या जिंकता येतात। आताची निवडणूक आहे पण त्याचबरोबर पुढच्या येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत सगळ्या गोष्टीमध्ये जर थोडंसं प्लॅनिंग सगळ्यांनी एकत्र आलं, वैचारिक मतभेद 100% असू शकतात पण शिवसेनेसाठी आपण जर सगळ्यांनी एकत्र आलो तर खूप चांगल्या प्रकारचा एवढे कार्यकर्ते इकडे बघितले का म्हणजे मी मतदारचा मुद्दा मी कौतुक करेल। मला पण माहिती नव्हतं, एका कार्यक्रमाला गेलो होतो आणि
70 ते 80 मुलं एका फोनवर त्या ठिकाणी किंवा ती सगळी आली युवा सेनेची. मी खरोखर मनापासून त्याला धन्यवाद दिले. मी कधी टाकलं आम्ही सगळी मंडळी यामध्ये आता इथपर्यंत आलो. मग जीजी असेल, मी असेल, ही सगळी म्हणजे त्या काटाकोड्यापर्यंत सगळी मंडळी या युवा म्हणजे जी विद्यार्थी सेना होती ते विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून आम्ही पुढे आलो. आणि म्हणून पुढच्या काळात आपल्याला युवा सेनेला ताकद द्यावी लागेल, महिला ज्या आमच्या भगिनी आहेत त्यांना ताकद द्यावी लागेल. आणि शेवटी काम कसं करायचं हे सगळे अनुभव आपल्याकडे सगळ्या प्रकारचे. कुठे कधी रस्ता उतरावा लागेल, कुठे काय करावं लागेल, कोणाला उत्तर द्यावं लागेल. त्यामुळे तुम्ही आता काळजी करण्याचं कारण नाही. आपल्याला एवढा हे संघर्ष आपल्या बाजूला फुटलेला आहे. शिवसेना आणि शिवसैनिक यांचा संघर्ष आपल्यापासून कधी लांब पडणार नाही. म्हणून पुढच्या काळात ही धगधगती संघटना ठेवण्यासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्र यावं लागेल, सगळ्यांना एकत्र येऊन काम करावं लागेल. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, वर्गोटी हे जे बॅच आहे सगळ्यांनी एक सवय ठेवा की हा जो बॅच आहे तो प्रत्येकाने बॅच या ठिकाणी लावलाच पाहिजे, कंपल्सरी. आणि आपलं जे ध्येय आहे ह्या ध्येयाला जाण्यासाठी आपण ज्यावेळी बैठक लावा संघटनेची त्याच्या अनेक टिप्स आपण या ठिकाणी निश्चितपणे करू, सगळ्यांना थोडंसं सांगू. आणि हे जे संघटित केलं चांगल्या प्रकारचं आपण सगळे एकत्रित झालो. आपण जे सगळे प्रत्येक मिटिंगला आपण त्या ठिकाणी घोषणा देतो जातो, सगळ्या गोष्टी कबूल आहेत, ताकद आहे. पण अजून ताकद त्या सगळ्यांना जर एकत्रित आपण केलं अतिशय चांगली ताकद ह्या जिल्ह्यात आजही तुम्ही लोकांनी जीवन दिलं. मी मनापासून तुम्हाला पण सगळ्यांना धन्यवाद. फक्त एकत्रित करून आपण जर त्याला थोडंसं त्याला प्रेमाने जर त्याला साथ घातली तर हे शिवसैनिक फार मोठं काम या ठिकाणी करू शकतात. आता पण मी सावंतवाडीला अनेक जिल्हा परिषदेच्या बैठका या ठिकाणी लावलेल्या आहेत. आणि म्हणून आजच्या दिवसाबरोबर तुम्हाला सत्कार केला, सकाळी कणकवली सत्कार झाला. आपण सगळ्यांनी शेवटी शिवसेना ही कुटुंबात मधल्या काळात एक चूक झाली, त्यानंतर एक चुकीनंतर अनेक चुका कराव्या लागल्या. पुन्हा नाहीतर परवासारखा अजून काहीतरी एक शब्द कुठेतरी छापतील तर त्या चुकावर चुका या होत राहिल्या. त्यावेळी ती परिस्थिती जशी होती, त्यावेळेची वेळ जशी होती, हे नाही केलं तर मग समोर त्या ठिकाणी लोक होते, त्या ठिकाणी वेगळं उत्तर द्यायला तुमच्यासारखे शिवसैनिक नव्हते. आणि म्हणून काही वेळा अनेक गोष्टी आपल्याला बदल त्या ठिकाणी करावे लागले. पुन्हा एकदा आपण सगळ्यामध्ये कुटुंबामध्ये आलो, मनापासून मला आनंद आहे. आपल्या सगळ्यांना मी एकच या ठिकाणी सांगेन, सगळ्यांनी एकत्रितपणे या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं आहे. आणि ह्या जिल्ह्यातले रिझल्ट ते तुम्ही जर एकत्रित असलात तर शिवसेनेमध्ये शिवसैनिकांमध्ये बदल झाली. मी आल्यानंतर 4 दिवस पोल येतात. तुम्ही सगळ्यांनी सावंतवाडीत असेल, बुढामध्ये असेल, कणकवलीत असेल, जिथं जिथं फोन करणं शक्य आहे, तिथं तिथं राजवेळ आहे. जे फोन केली ती ताकद फार मोठी आहे. आणि ह्या ताकदीच्या जोरावर आपण उद्याची विधानसभा जिंकायची आपल्याला आहे. आपल्याला सगळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. थोडक्या वेळात तुम्ही या ठिकाणी आमच्या दोघांचाही सत्कार केला, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. परमेश्वराने आपल्याला उदंड आयुष्य उत्तम आरोग्य अशी सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.